Welcome back. In this lecture, we will solve some examples on differentiation. This is chapter 1 differentiation, HSC board Maharashtra, 12th science. Next example, under root x square plus 4x minus 7. आपल्याला याचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स काढायचं आहे. एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह काढू शकतो एक्स रेस टू एननी 2x प्लस 4x डेरिव्हेटिव्ह 4 कॉन्स्टंट x डेरिव्हेटिव्ह 1 -7चं डेरिव्हेटिव्ह येतं 0. बट प्रॉब्लेम इज दिस अंडर रूट साईन असल्यामुळं हे डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह आपण काढू शकत नाही. पण तुम्हाला माहिती आहे अंडर रूट साईन म्हणजेच पॉवर असते 1/2. आता हे कोणत्या फॉर्ममध्ये एक्स रेस टू एन. कॅपिटल एक्स म्हणजे एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 आणि स्मॉल एन म्हणजे 1/2. याचं डेरिव्हेटिव्ह काय येतं एन एक्स रेस टू एन मायनस 1. याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार एन म्हणजे 1/2 एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 रेस टू 1/2 मायनस 1. हे किती येणार -1/2 इंटू काय असणार या टर्मचं डेरिव्हेटिव्ह चेन रूलनुसार. लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आपण 2 एक्झाम्पलमध्ये हा चेन रूल यूज केलेला. चेन रूलनुसार याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह एन एक्स रेस टू एन मायनस 1 प्लस 4x डेरिव्हेटिव्ह 4 इंटू एक्स डेरिव्हेटिव्ह 1 मायनस 7चं डेरिव्हेटिव्ह 0. देअरफॉर एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 मायनस 1/2 इंटू 2x प्लस 4. ओके. या टर्मची पॉवर निगेटिव्ह आहे, तर आपण याला डिनॉमिनेटरमध्ये लिहूयात. म्हणजे काय होईल ती पॉवर आहे ती पॉझिटिव्ह होईल प्लस 1/2 इंटू 2x प्लस 4. पॉवर 1/2 म्हणजेच ते अंडर रूट साईन असतं जे आपण इथं केलेलं आहे. फक्त इथं रिव्हर्स करायचं 1/2 इंटू 1 अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 इंटू हे 2 कॉमन काढू एक्स प्लस 2 कारण हे 2 आणि हे 2 कॅन्सल होईल. इथे फायनल आन्सर एक्स प्लस 2 डिवायडेड बाय अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7. दिस इज युअर फायनल आन्सर. नेक्स्ट अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1. आपल्याला माहीत आहे अंडर रूट म्हणजे पॉवर 1/2. ती 1/2 पॉवर लिहायची ब्रॅकेट रेस टू 1/2. आता हे कोणत्या फॉर्ममध्ये एक्स रेस टू एन आणि एक्स रेस टू एनचा डेरिव्हेटिव्ह नेहमीप्रमाणे एन एक्स रेस टू एन मायनस 1. बघूया कसं येतं. एन म्हणजे 1/2 एक्स म्हणजेच एक्स स्क्वेअर हा एक्स एक्स स्क्वेअर प्लस 1 रेस टू एन मायनस 1 इंटू काय असणार चेन रूलनुसार या आतमधल्या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2x प्लस तुम्हाला माहिती आहे रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह येतं 1/2 रूट एक्स. अजून एकदा यांचा चेन रूल एक्स स्क्वेअर प्लस 1चं डेरिव्हेटिव्ह येणार 2x कारण
एक्स स्क्वेअर एक्स रेस टू एन 2x रेस टू 2 मायनस 1 म्हणजेच 2x प्लस 1चा डेरिव्हेटिव्ह 0 म्हणजेच यांचं डेरिव्हेटिव्ह 2x. काय होईल इथं हा 2 कॅन्सल होईल. 1/2 एक्स स्क्वेअर प्लस अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 मायनस 1/2 इंटू 2x प्लस x डिवायडेड बाय एक्स स्क्वेअर प्लस 1. पॉवर किती आहे निगेटिव्ह. डिनॉमिनेटरमध्ये लिहिले तर ती पॉवर पॉझिटिव्ह होईल आणि ते डायरेक्ट आपण 1/2 आहे म्हणजेच अंडर रूट लिहू शकतो. इंटू इथे क्रॉस मल्टिप्लाय करूया. काय येईल 2x अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 प्लस एक्स डिवायडेड बाय अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 1. हे आपलं फायनल आन्सर. नेक्स्ट 3 डिवायडेड बाय 5 इंटू क्यूब रूट ऑफ 2x स्क्वेअर मायनस 7x मायनस 5 रेस टू 5. इथं कोणतंही डायरेक्ट फंक्शन नाही आहे, त्याचा डेरिव्हेटिव्ह काढू शकतो. असं इथं आपल्याला हा क्यूब रूटची पॉवरमध्ये कन्वर्ट करावी लागेल पहिल्यांदा. तुम्हाला माहिती आहे रूट म्हणजे पॉवर असते 1/2. हे कोणतं रूट असणार आहे 1/3. हे 3 आणि हे 5 काय असणार आहेत कॉन्स्टंट. टेक इट आउटसाइड. 3/5 इंटू 1/2x स्क्वेअर मायनस 7x मायनस 5 raised to 5, and this whole term has power 1/3. Power has also another power, hence multiplication. 3 divided by 5 1/. ही पॉवर आणि ही पॉवर यांचे काय होणार मल्टिप्लिकेशन. So 2x square minus 7x minus 5 raised to 5/3. So this is in denominator. जर आपण न्यूमरेटरला लिहिला तर ती पॉवर काय होईल निगेटिव्ह. 2x square minus 7x minus 5 raised to -5/3. असं का केलं तर या ठिकाणी आपल्याला एक्स रेस टू एन हे फंक्शन सापडत आहे आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहीतच आहे एन एक्स रेस टू n-1. Therefore 3 divided by 5 into n means 5/3. 2x square minus 7x minus 5 n-1. आणि आतमधल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह असणार आहे चेन रूलनुसार काय येणार 2 इंटू एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2x 2 इंटू 2 4 मीन्स 2x स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 4x मायनस 7. हा 5 कॅन्सल होईल. हा 3 कॅन्सल होईल. नेक्स्ट स्टेप मायनस 4x मायनस 7 इंटू 2x स्क्वेअर मायनस 7x मायनस 5
-8/3 पॉवर असणार आहे -8/3. बघा याची पॉवर काय असणार 3 × 1 3 -5 -3 -8 5 5 कॅन्सल 3 3 कॅन्सल मायनस साईन राहिला आणि हा 4x - 7 ब्रॅकेट ॲज इट इज. इथे ही पॉवर निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह करून घ्यायची. सिम्पली राईट दॅट टर्म into denominator. So this is our final answer. Bracket raised to plus 8/3. This is our final answer. Next आहे ब्रॅकेट मध्ये √3x - 5 minus 1/√3x - 5 ब्रॅकेट रेस टू 5. या टोटल टर्मला आपण x⁻n करू, x⁻n आणि आतमधल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह चेन रूलनुसार काढू. तुम्हाला माहिती आहे √x डेरिव्हेटिव्ह 1/2√x येतं आणि याचा आपण x⁻n करू शकतो. रूटला आपण 1/2 ती पॉवर न्यूमरेटरमध्ये नेऊन नंतर x⁻nचा फॉर्म्युला यूज करू शकतो. काय होणार, ही टोटल टर्म आपली x म्हणजेच n इंटू x काय टोटल टर्म -1/3x - 5 n - 1 5 - 1 4 इंटू आतमधल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह चेन रूलनुसार काय येणार, रूटचं डेरिव्हेटिव्ह 1/2√x 3x - 5 आणि आतमधल्या टर्मचं सुद्धा डेरिव्हेटिव्ह चेन रूलनुसार 3xचं डेरिव्हेटिव्ह 3 - 5चं 0 मायनस 1/√3x - 5 यांचं डेरिव्हेटिव्ह कसं काढणार. हे रूट आहे म्हणजे 1/2 आहे पॉवरमध्ये आणि ते न्यूमरेटरला नेलं काय येणार -1/2. ठीक आहे, इथं लिहितो डेरिव्हेटिव्ह ऑफ 3x - 5 ब्रॅकेट रेस टू 1/2 काय येणार आहे डेरिव्हेटिव्ह n काय 1/2 n x⁻n -1 म्हणजेच -1/2 -1 -3/2 इंटू या आतमधल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह चेन रूल काय येणार 3x डेरिव्हेटिव्ह 3 - 5चं 0. नेक्स्ट 5 इंटू √3x - 5 -1/√3x - 5 ब्रॅकेट रेस टू 4 इंटू इथं काय 3/2 इंटू 1/3x - 5 मायनस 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 प्लस 3/2 हा 3 डिवायडेड बाय 2 आणि हे पॉवर निगेटिव्ह आहे, याला आपण पॉझिटिव्ह करू शकतो. डिनॉमिनेटरमध्ये लिहायचा 3x - 5 रेस टू 3/2. बघा हे 3/2 हे 3/2 कॉमन 3 म्हणजे 3 × 5 15 डिवायडेड बाय 2 आणि ही टर्म आहे ती मी इकडे लिहितो 1/√3x - 5 प्लस 1/3x - 5 रेस टू 3/2 आणि ही जी टर्म आहे ती इथं लिहितो 3x - 5 - 1/√3x
3x मायनस 5. इथे बघा, इथे एक रूट आहे आणि इथं सुद्धा रूट आहे ना. 3x मायनस 5 इंटू अंडर रूट 3x मायनस 5 हे असं आहे. कारण इथं पॉवर 1 आहे, इथं पॉवर 1/2 आहे. 1 + 1/2 3/2. म्हणजे एक रूट आपण कॉमन काढू शकतो. 15/2 इंटू 1/रूट 3x मायनस 5 काय राहिलं, 1 + 1/3x मायनस 5 हे ॲज इट इज. तर ब्रॅकेट रेस टू 4 आहे. ब्रॅकेट रेस टू 4 हे क्रॉस मल्टिप्लाय करू. थ्री एक्स मायनस 5 क्रॉस मल्टिप्लाय केल्यावर काय होणार, 3x मायनस 5 + 1 म्हणजेच 3x मायनस 4 डिवायडेड बाय 3x मायनस 5. 3x मायनस 5 मायनस 1/3x मायनस 5 ब्रॅकेट रेस टू 4. फायनल स्टेपला आपण हे रूट आणि ह्याची पॉवर 1 एकत्र करू शकतो. 15/2 इंटू 3x मायनस 4 डिवायडेड बाय काय येणार, हे जे आपण इथं स्प्लिट केलेलं हेच आहे ना, 3x मायनस 5 इंटू ही टर्म एकत्र करून काय येणार, ही टर्म. किंवा तुम्ही ते पॉवरमधून सुद्धा करू शकता, पॉवरची ॲडिशन, ॲन्सर सेम येणार. अंडर रूट 3x मायनस 5 मायनस 1/√3x मायनस 5 ब्रॅकेट रेस टू 4. So this is our final answer. So please subscribe to this channel so that we'll get the update whenever I post the new video. नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. थँक्यू.